नाशिकच्या तपोवनातील वृक्षतोडीच्या मुद्द्यावरून सामनामधून घणाघाती टीका करण्यात आलेली आहे। नाशिक कुंभमेळ्याच्या नावाखाली 2000 झाडांची कत्तल केली जात असल्याचा हल्लाबोल करण्यात आलेला आहे। तसंच सर्व कंत्राटं गुजरातकडे जातील असा दावाही सामनामधून करण्यात आलाय। दरम्यान सामनातून नेमकं काय म्हटलेलं आहे पाहूया। नाशिकच्या कुंभमेळ्यासाठी 25,000 कोटी गिरीश महाजन खिशात घेऊन बसले, पण हे सर्व पैसे शेवटी गुजरातच्याच ठेकेदारांकडे जातील। कुंभमेळ्याच्या साधुग्रामसाठी 2000 झाडांची कत्तल होतीये। रस्ता रुंदीकरणाच्या नावाखाली स्थानिक भूमिपुत्रांची घरं व व्यवसायांवर बुलडोजर चालवले। यात श्रीरामांची करुणा, सत्य, संयम कुठेच दिसत नाही। लोकांना इतकं धार्मिक बनवा की ते आपल्या गरिबीलाच भाग्य समजतील। सदाअत हसन मोटे।